या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। सीएम शिंदे शासन आपल्या दारीसाठी कुडाळात, कोकणातले बडे नेते एकाच व्यासपीठावर। आता मुंबईतून केवळ 5 तासात गाठता येणार सिंधुदुर्ग, सीएम शिंदेंची मोठी घोषणा। आणि कुडाळातल्या शासन आपल्या दारीसाठी 2 ते 3 कोटींची उधळण, वैभव नाईकांचा आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। कर्तृत्वाला जेव्हा दूरदृष्टीची जोड असते तेव्हा माणूस उत्तुंग हिमालयाला देखील टक्कर देऊ शकतो। हे शोधताना इतिहासाची पानं चाळल्यानंतर डोळ्यांसमोर येणारं पहिलं नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज। महाराजांचा राज्याभिषेक सोहळा होऊन आज 350 वर्ष झाले। महाराजांनी उभं केलेलं स्वराज्य आज महाराष्ट्रातल्या जनतेला आपलं वाटतं। आजही महाराज असायला हवे होते असं प्रत्येकाला वाटतं। जगाच्या पाठीवर असा एकमेव राजा असेल जो एवढ्या वर्षांनंतर आजही प्रत्येकाच्या मनात घर करून आहे। मात्र आजची परिस्थिती पाहता महाराजांच्या कामाचा आणि कर्तृत्वाचा विसर राज्यकर्त्यांसोबत जनतेलाही पडला असल्याचं दिसून येतोय। शिवाजी महाराजांनी तत्कालीन काळात संरक्षणाच्या दृष्टीनं केलेलं कार्य हे किती महत्त्वाचं होतं हे आजच्या परिस्थितीवरून देखील आपल्याला लक्षात येऊ शकतं। भविष्यात भारत भूमीवर समुद्रमार्गे देखील शत्रूकडून हल्ला होऊ शकतो हे 350 वर्षांपूर्वीच महाराजांनी हेरलं होतं। यामुळेच त्यांनी समुद्रावर आपलं आरमार स्थापन केलं। याच आरमाराची परिणिती आपल्याला आजच्या अत्याधुनिक नौदलामध्ये दिसतं। ज्याचा आरमार त्याचा समुद्र हे गणित मांडणाऱ्या शिवाजी महाराजांनी 1658 साली आपलं स्वतःचं असं आरमार स्थापन केलं। कोणतीही अत्याधुनिक संसाधनं नसताना भर समुद्रात उभारलेल्या जलदुर्गाकडे आजही आश्चर्य म्हणूनच पाहिलं जातं। सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी, पद्मदुर्ग यांसारखे अनेक जलदुर्ग बांधून शिवाजी महाराजांनी समुद्रावर आपली सत्ता स्थापन केली, ज्याला आरमाराची उत्कृष्ट अशी जोड मिळाली। आज आपण कोकणापुरताच विचार केला तर किल्ले सिंधुदुर्ग आणि विजयदुर्ग किल्ल्यांच्या संरक्षणाबाबत राज्यकर्त्यांच्या सुस्तावलेपणाबाबत न बोललेलंच बरं। एकीकडे शिवराज्याभिषेक दिनानिमित्त मोठमोठे कार्यक्रम होत असताना दुसरीकडे मात्र शिवरायांची गडकिल्ल्यांच्या रूपातली जिवंत स्मारकं तशीच दुर्लक्षित आहे। शिवरायांनी लोककल्याणकारी राज्य केलं। रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लावू नका असा आदेश देणारा राजा पुन्हा होणे नाही। म्हणूनच शिवराज्याभिषेक सोहळा हा त्यावेळी प्रत्येकाला आपल्या घरातला सोहळा वाटत होता। त्यामुळे शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असताना राज्यकर्त्यांनी शिवरायांच्या राज्यकारभाराचा, त्यामुळे आता शिवराज्याभिषेक सोहळा साजरा करत असताना राज्यकर्त्यांनी मात्र शिवरायांच्या राज्यकारभाराचा आदर्श घ्यावा एवढंच। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा।
शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अगदी काही क्षणात विधानसभा अध्यक्षांच्या सावंतवाडीत येणार आहेत. या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या माध्यमातून जी विकास कामं होत आहेत, ज्याला निधी हा एकनाथ शिंदे यांनी दिला आहे, त्या विकास कामांचा शुभारंभ, त्याचं भूमिपूजन हे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. आणि याच्यासाठी सावंतवाडी सज्ज झालेली पाहायला मिळते. समोरच संत गाडगेबाबा मंडईचं भूमिपूजन आहे ते होणार आहे आणि त्याच्यासाठी सगळे सावंतवाडीकर याला जमायला सुरुवात झालेली आहे. याच ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संत गाडगेबाबा मंडईचं भूमिपूजन होणार आहे, या ठिकाणी पार पडणार आहे. आणि त्यानंतर समोरच असणाऱ्या व्यासपीठावर एकनाथ शिंदे यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे. अगदी तुम्ही पाहत असाल तर भव्य दिव्य असं सभागृह सावंतवाडीच्या नगर परिषदेच्या इंदिरा व्यापारी संकुलाच्या समोर उभारलं गेलं आहे. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर जो पद्मश्री आप्पासाहेब धर्माधिकारी यांचा कार्यक्रम झाला होता, भर उन्हात जो काही प्रकार झाला होता, त्यानंतर सावंतवाडीतल्या प्रशासनानं पूर्णपणे दक्षता घेतलेली दिसते. इथे मंडपाला पूर्णपणे वरनं हिरवं ग्रीन कापड मारलं आहे, तसंच फॅनची व्यवस्था, पाण्याची व्यवस्थासुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. पार्किंगचा फक्त खूप मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. पार्किंगची व्यवस्था कुठेही केलेली दिसत नाही आहे. टू व्हीलर्सच्या पार्किंग फुल झालेल्या आहेत. आज मंगळवारचा आठवडा बाजार असल्यानं सुद्धा जरी बाजार बाजूला असला तरी मुख्य बाजारपेठेत हा कार्यक्रम होतो आहे. त्यामुळं या ठिकाणी अनेक टू व्हीलर्स आहेत, अनेक जे नागरिक आहेत हे आपल्या दैनंदिन कामासाठी येत असतात. त्यांची कुठेतरी या निमित्तानं गैरसोय होते किंवा या कार्यक्रमाला सुद्धा जे नागरिक सावंतवाडीतले येत आहेत, पार्किंगची व्यवस्था नसल्यानं त्यांना मोठ्या गैरसोयीला सामोरं जावं लागतं आहे. अगदी काही क्षणातच एकनाथ शिंदे आहेत ते या ठिकाणी येणार आहेत. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे इथे आलेल्या जनतेकडनं त्यांना काय अपेक्षा आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे ते जाणून घेण्यासाठी इथे समोर काही नागरिक आहेत. तरी कुठनं आलाय तुम्ही आणि एकनाथ शिंदे आज येत आहेत, तुमचे काय प्रश्न आहेत, एकनाथ शिंदेनी ते पूर्ण केले पाहिजे असे वाटत आहेत? बोला बोला. कुठनं आलाय तुम्ही? काय कुठले प्रश्न आहेत तुम्हाला? कुठले प्रश्न नेहमीच्या तुमच्या जीवनात त्रास देतात? एकनाथ शिंदे सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आहेत, सर्वसामान्यांना ते न्याय देतात. तुमचा प्रश्न कदाचित ते ऐकतील आणि पूर्ण करतील. कुठला तुमचा प्रश्न आहे, कुठली समस्या आहे तुमच्या घरामधली, तुमच्या मुलांच्या बाबतीतली? मुलांच्या बाबतीत शिक्षण असून पण का बेकार आहे, नोकरी वगैरे काहीच नाही ना. रोजगारासाठी पुढाकार घ्यावा एकनाथ शिंदे. हां असं. तुम्ही कुठनं आलाय आणि तुमच्या गावातले काय प्रश्न आहेत, तुमच्या वाडीतले काय प्रश्न आहेत जे शिंदे साहेबांनी सोडवावे असं तुम्हाला वाटतं? रस्त्याची उपस्थित मान्यवर संपूर्ण सिंधुदुर्गवासी सावंतवाडीत आपल्या सर्वांसाठी एक अतिशय शिंदे साहेब येत असत. काय प्रश्न होत तुमच्या गावचे, काय प्रश्न आहेत शिंदे साहेबांनी सोडू असं वाटतं? आमचे सामान्यांचे मुख्यमंत्री पहिला प्रश्न त्रास देतो. अभिमानाने भरून यावा अशी आनंदाची बातमी ते काय करतील माझी वसुंधरा अंतर्गत काय करू वया माझी वसुंधरा अभियान अंतर्गत सावंतवाडी नगर परिषद तुमच्या सलग गावासाठी, तिसऱ्या तुमच्यासाठी वर्षी काय करू वया? कोकण विभागात पहिला प्रथम सर्वांना त्रास जातो जोरदार तुमका? टाळ्या द्यायच्या आहेत. आमचं काय सावंतवाडी नगर परिषद आणि सुंदर नगरीतील प्रत्येक रहिवाशाचं रहिवाशाला अभिमान वाटावा असं हे काम आहे. कोकण विभागात प्रथम सलग तिसऱ्या वर्षी राज्यात 16वा क्रमांक प्राप्त झालेला आहे आणि हे आपल्यासाठी फार फार अभिमानाची गोष्ट आहे. सावंतवाडी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिव साहेब, त्याचबरोबर पाणी उपविभागीय
सर नगर परिषद सन्माननीय प्रशांत पांडेकर सर आमच्या घर आणि संपूर्ण टीम नगर परिषदेची यांचं अभिनंदन करते. सलग तिसऱ्या वर्षी आपल्या नगर माझी वसुंधरा अभियानामध्ये कोकणामध्ये प्रथम क्रमांक आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 16वा क्रमांक आलेला आहे. त्यांच्या परिसरांना खूप तीव्र अभिवादन करते. तुमच्या गावातली काय समस्या आहे? आणि तुम्हाला काय याचं वाटतं? बक्षीस आहे समस्या राहून तुम्ही काय मंत्र्यांपर्यंत पोहोचवणार? पण तुम्ही आज मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमाला आलाय म्हटल्यानंतर तुमचा लोकप्रतिनिधी कोण आहे? त्यांनी पोहोचवलं पाहिजे. त्यांनी पोहोचवल्यात का? तुमच्या समस्या तुमच्या गावच्या लोकप्रतिनिधींनी सोडवल्यात का? तुमच्या आमदारांनी आम्ही आता सोडवल्यात प्रथम का? त्याच्यात भाग घेतला. सुंदर राखण्यासाठी म्हणूनच विचारतो आज शिंदे साहेब आहेत त्याच्यानंतर ना? आता सदस्य आहे. आता काय पुढचं आहे ना, लेखी लिहून दिल्यावर करतील ना. आज शिंदे साहेब येतील तेव्हा त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे? अपेक्षा खूप आहे, समोर आल्यावर सांगू शकतो. सांगाल का त्यांना आता येतील तेव्हा? हो, तर नक्कीच असे आपण बघितलं, अनेक समस्या बघितल्या, लोकांच्या अपेक्षा आहेत. भरपूर असे लोक आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत, संवाद साधणार आहोत. काय तुमच्या कुठल्या शहरातल्या समस्या आहेत? आमच्या सावंतवाडीच्या हो, एक या आता मुख्यमंत्र्यांनी पूर्ण केल्या पाहिजे. एक आधी मेन पाण्याची हं. लक्ष झाले काय, दुसरी हे स्वच्छता, जिथे तिथे कचरा टाकून जे घाण करतायत ना, ते स्वच्छता केली पाहिजे आणि प्रत्येकाने ते निभावलं पाहिजे. कारण तिथे कुंड्या ठेवल्या पाहिजे आधी प्रथम. कारण ओला कचरा सुका करता येतात, पण ते कामगार 2 मिनिटं थांबतात आणि परत जातात. मग तो कचरा माडीवरनं येईपर्यंत कचरा तिथेच, असं नको व्हायला काय. आणि बाकी काय नाही. आणि एक पाण्याचं मेन आधी, पाणी अजिबात अस्वच्छ पाणी. नक्कीच योजना पाण्याची मंजूर केली होईल, तुमचा प्रश्न मार्गी लागेल. ताई, तुम्ही कुठून आलाय आणि तुमच्या काय समस्या आहे? सावंतवाडीतनं काय कुठल्या समस्या आहेत? मोठ्या समस्या आहेत, पाणी वगैरे आपल्या आमदार आणि खासदारही नाही करायच्या, पण अनेक अजून प्रश्न आहेत, अनेक अपेक्षा आहेत. तुमच्या काय आहेत? महिलांसाठी रोजगार काही आता एवढ्या महिला शिकलेल्या आहेत, काय म्हण आहे म्हणतात तशी, काय भिकही मागता येत नाही आणि चोरी करता येत नाही, तशी तर आहे. शिकून काही फायदा नाहीये. महिलांसाठी रोजगार नसेल तर महिला काय करू शकतात घरी बसून? मग त्यासाठी आपल्याला मुख्यमंत्र्यांनी महिलांना काहीतरी रोजगार, घरी बसून कामधंदा काही करू शकतील याचं पहिल्यांदा बघितलं पाहिजे. तुमच्या कुठला समस्या वाटतात? रोजगाराच्या असतील किंवा काम? महिला सगळ्या बसून त्यांच्यासाठी रोजगार काहीतरी हवाच. महिलांसाठी रोजगार हवा. आणि त्यासाठी आज मुख्यमंत्र्यांनी काहीतरी घोषणा करावी, यांच्यासाठी रोजगार आणावा. रोजगार महिलांना घरी बसून नाही म्हटलं किमान 5 ते 6,000 रुपये कमाई करतात. 2-3 हजार रुपये तरी महिन्याला कमवले पाहिजे. कारण स्वावलंबी झालं पाहिजे. ते काय बँकेतनं लोन देतात 10,000 रुपये आणि बोर्ड देऊन उपयोग काय आहे त्याचा? काहीच नाही. मग त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी काहीतरी केलं पाहिजे. महिला सक्षम झाली तर परिवार सक्षम होणार आहे. मुख्यमंत्री जनसामान्यांच्या प्रश्न ऐकतात, तुमचे प्रश्न मार्गी लावतील ही आजच्या निमित्ताने अपेक्षा आहे. तर नक्की आपण पाहतोय काही वेळातच या सुरुवात होणार आहे. अनेक अजून महिला बोलू इच्छित आहेत. काय सांगाल ताई, तुमच्या काय अपेक्षा ते काय मोठे उभे राहू शकत नाही, पण ते प्रत्येकाच्या घरात उद्योग भव्य नागरिक सरकार जावा आणि त्या आपल्या महिलांच्या हाताला काम वतीने, मिळावं. सुंदर नगरीच्या वतीने भव्य नागरिक सरकार सन्माननीय मुख्यमंत्री साहेब सावंतवाडी कोणाचं घर नाही आहे, त्यांना घर बांधली. शिंदे साहेब नक्कीच तुमचं सगळ्यांचं शिंदे साहेब ऐकतील आणि तुमच्या सगळ्यांच्या मागण्या अपेक्षा पूर्ण करतील. नक्कीच आपण इथल्या लोकांशी, जनतेशी संवाद साधतोय, त्यांचे प्रश्न समजून घेतोय. आमच्या मुख्यमंत्र्यांकडनं आमच्या असलेल्या अपेक्षा ही लोक, या महिला, आमचे इथले नागरिक मांडतात आणि त्यांनी त्या पूर्ण कराव्यात अशी अपेक्षा व्यक्त करत आहेत. जनसामान्यांचे मुख्यमंत्री म्हणून गेलं वर्षभर एकनाथ शिंदे काम करतात, त्यामुळे या ज्या समस्या आहेत त्या एकनाथ शिंदे सोडवतील असा विश्वास या लोकांना आहे. आणि त्याच्याचमुळे त्यांच्या समस्या, त्यांचे प्रश्न हे थेटपणे त्या महिला, हे इथले नागरिक मांडतात. आपल्यासोबत सावंतवाडीतले पण अनेक नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा सावंतवाडीकर आहात, कोणती अपेक्षा आहे तुम्हाला एकनाथ शिंदेकडनं? एकनाथ शिंदे आज सावंतवाडीत आल्यानंतर एकनाथ शिंदेकडनं सावंतवाडीकरांना काय पाहिजे? एकनाथ शिंदे साहेबांकडून आम्हाला अशी अपेक्षा आहे की सावंतवाडीचं एक मोठी तलाव जी एक सौंदर्य आहे ते विकसित व्हावं, तिकडे रस्ते रुंद व्हावे आणि हे जे गरीब लोक आहेत त्यांना रोजगार मिळावा. रोजगार कसा मिळणार? तर आता हे व्यापारी संकुल बांधावं,
त्यांना जरा कमी रेट ठेवावा मागे उभ्या असलेल्या सर्व महिला वर्गांना विनंती रेट आहे. कमी ठेवावं आणि ते करता येतं स्टेजच्या डाव्या साईडला आपल्याकडे खुर्च्या रिकामी आहेत. कमी करता येतं आणि ते आज करता स्टेजच्या येतं त्यामुळे आमचा समोर व्यापार ज्या महिला भगिनी मागे चांगली उभ्या मार्केट आहेत व्हावं सुविधा त्यांना कृपया विनंती पार्किंग चांगलं करतो व्हावं की स्टेजच्या डाव्या साईडला वन वे त्या ठिकाणी व्हावं खुर्च्या तळ्याच्या रिकामी बाजूने आहेत. आत कृपया रस्ता आपण करून एक चांगलं वन वे वगैरे करता येईल आणि वन वे केला ना तर रहदारी समोर असलेल्या सर्वांना कसं विनंती करायचं हे करतो मी सांगू शकतो थोड्याच वेळात नगरपालिकेत सन्माननीय मुख्यमंत्री आणि 20 सर्व वर्ष नगरपालिकेत काढले मंत्रीगण या ठिकाणी बघ भाई येतील. माझे स्टेजच्या समोर असलेल्या महिला भगिनींना विनंती करतो की आपण स्टेजच्या डाव्या साईडला ज्या खुर्च्या रिकामी आहेत त्या ठिकाणी कृपया बसून साहेबांचं सहकार्य घ्यावं. आहे धन्यवाद. त्यांनी चांगलं फंड दिलं आहे 100 कोटी दिले आणि ते थोडे दिले चांगलं होऊन होऊन जाईल जाईल नक्कीच. अण्णा, ज्येष्ठ नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडनं? पहिल्यांदाच सावंतवाडीत येतात एकनाथ हो, शिंदे. अपेक्षा काही नाही. 75च्या वरच्या लोकांना मोफत देऊन त्यांनी सगळ्यांच्या इच्छा पूर्ण केल्या आहेत. ज्येष्ठ समाधान आहेत त्यांच्या कार्यावर. धन्यवाद. आपल्यासोबत शिंदे साहेबांच्या सहकार्यातनं सिंधुदुर्गामध्ये एक इंडस्ट्रियल झोन एक बऱ्यापैकी निर्माण व्हावा ज्या माध्यमातून आमच्या इथल्या तरुण मुलांना रोजगार मिळेल. तुमची अपेक्षा आहे? नक्कीच. धन्यवाद. बहुतेक काय तुमची अपेक्षा आहे? अनेक युवक आज बेरोजगार आहेत आमच्या शहरातले तालुक्यातले, तर तुमची काय अपेक्षा आहे शिंदेकडनं? मुख्यमंत्री साहेबांकडून आमची अपेक्षा आहे की तरुणांसाठी रोजगारासाठी काहीतरी योजना त्यांनी निर्माण करावी. लहान लहान मुलांसाठी ते बघितलं तर काही नोकऱ्या नाही, नोकऱ्या उपलब्ध होत नाही. तर अशा ह्या परिस्थितीमध्ये त्यांनी या तरुण वर्गासाठी नोकऱ्या उपलब्ध करून द्याव्यात ही एक कळकळीची विनंती त्यांना. नक्कीच. तुम्ही कुठनं आलाय आणि काय सांगाल, काय तुमच्या अपेक्षा आहे? तुमच्या गावातले कोणते प्रश्न आहेत जे सुटले पाहिजे असं वाटतं, किंवा युवकांचे आहेत, महिलांचे आहेत, तुमचे आहेत? कोणत्या अपेक्षा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडनं तुमच्या आहेत? आज जेव्हा ते भाषण करतील त्यावेळी नक्कीच तुमच्या एखाद्या मागणीची दखल घेऊन ते त्यावर काहीतरी तोडगा देतील. कुठनं आलाय तुम्ही? दोडामार्ग तालुका. दोडामार्ग तालुका. तुम्ही काहीतरी सांगू इच्छिता? नमस्कार, मी शिरशिंगेसारख्या ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि जसं गांधीजींनी म्हटल्याप्रमाणे खेड्याकडे चला, त्याप्रमाणे खेड्यांचा विकास झाल्याशिवाय, गावांचा विकास झाल्याशिवाय इतर विकास माझ्या मते होणार नाही. त्याच्यामुळे गावागावात छोटे मोठे उद्योगधंदे सुरू आले, गावातल्या तरुणांना काम मिळालं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे आजची तरुण पिढी जी व्यसनांच्या आहारी जात आहे त्यावर काहीतरी उपाययोजना केल्या पाहिजेत. अक्षरशः तरुण पिढी बर्बाद होते आपल्या देशाची, तर त्याच्यावर सुद्धा काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं असं मला वाटतं. नक्कीच. तुमच्या काय अपेक्षा आहेत? सगळ्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत सांगितलं तेच चालू आहे. थँक्यू. तुम्ही काहीतरी बोलू इच्छित आहे? काय तुमची समस्या, काय मागणी आहे? कोकणमध्ये काजू, आंबा हे बहुसंख्य मोठ्या संख्येने पीक घेतलं जातं, परंतु ह्या दोन्ही पिकांना काजू आणि आंबा याला हमीभाव मिळत नाही. त्यामुळे आमचा आंबा आणि काजू ही दलालांच्या विळख्यामध्ये सापडतं आणि कोकणचा शेतकरी देशावरच्या शेतकऱ्यांसारखा काही वर्षांनी आत्महत्या करणार. तरी याच्यातून सुटका करण्यासाठी काजू आणि आंबा ह्या दोन्ही पिकांना हमीभाव मिळावा किंवा कोकणच्या ह्या भागामध्ये एखादा मोठा कारखाना, ज्यूस फॅक्टरी काढावी, म्हणजे या ठिकाणी तो आंबा काय रोजगार मिळेल. हा, या ठिकाणच्या लोकांना रोजगार मिळेल आणि आमच्या लोकांना हमी भाव मिळाला तर आमचा ह्या कोकणातला शेतकरी काजू आणि आंब्यावाला सुखी होईल. तो देशावरच्या सारखा तो आत्महत्या करणार नाही, तर त्या आत्महत्येतून आम्हाला वाचवावं अशी मी विनंती करतो आणि हे माझं निवेदन पोहोचवा. सरपंच सर, तुमच्या गावचं? नमस्कार, मी दीपक राहुल, सरपंच शिरशिंगे. मी पहिल्यांदा मुख्यमंत्र्यांचं आणि पहिल्यांदा मी सावंतवाडीत स्वागत करतो, कारण पहिल्यांदाच मुख्यमंत्री आपल्या सावंतवाडीत येत आहेत आणि चांगली गोष्ट आहे. आणि आपल्या ज्या भाजी मंडईचा जे भूमिपूजन सोहळा करणार आहे त्यामुळे लोकांना चांगलं मार्केट मिळेल
लोकांना व्यापाऱ्यांना जागा मिळेल आणि कस्टमरना आपल्या सुविधा मिळतील. त्याचप्रमाणे मुख्यमंत्र्यांनी आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी छोटे मोठे रोजगार ते आणून आपल्या जिल्ह्यातील लोकांना रोजगार उपलब्ध करून द्यावा हीच आमची अपेक्षा आहे आणि त्याने आपल्या जिल्ह्यात जास्तीत जास्त लक्ष देऊन जिल्ह्याची प्रगतीसाठी आपलं हे करावं. नक्कीच सर, तुम्ही पण काहीतरी सांगू इच्छित आहे? सगळ्यांचं जे आरोग्य आहे, ज्येष्ठ नागरिक असतील, मध्यमवर्गीय असतील आणि सध्या आरोग्याच्या बाबतीत खूप काही गोष्टी झालेल्या आहेत. त्यामुळे योग प्राणायाम हा त्याच्यावरती खूप पर्याय आहे आणि तो पर्याय होण्यासाठी योगाबाबत आता जे क्रीडा संकुलन वगैरे इथे उभारत आहेत त्यामध्ये योगाचं एक चांगलं दालन वगैरे करून संपूर्ण सावंतवाडी आणि सावंतवाडीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये ग्रामपंचायती पातळीवरती योग शाळा किंवा योगाचं क्लास लागतील त्या दृष्टीने जास्तीत जास्त प्रयत्न करून लोकांचं आरोग्य हे चांगलं राहील या योगाच्या माध्यमातून त्या दृष्टीने प्रयत्न करावेत अशी आमची इच्छा आहे. आणि सावंतवाडी योग सध्या चालू आहेत पण त्याला प्राधान्य मिळालं तर चांगली गोष्ट. कुठल्याही प्रकारचे कारखाने नाही. आता इन्सुलिन स्पिनिंग मिल ते 120 एकर जमीन नाममात्र किमतीत 3,000 रुपये 3 रुपये गुंठा अशी घेतली होती. आज ती 120 एकर जमीन मोकळी आहे. कुडाची वायमन गार्डन ह्या कंपन्या बंद आल्या. इथली उत्तम स्टील बंद आली. सिंधुदुर्गात कुठल्याही प्रकारचे उद्योग चालू नाहीत. बरोबर. फक्त जमिनी संपादन केल्या जातात आणि त्या पण नाममात्र किमतीवर आणि पुढे त्याचं काही होत नाही. आता सिंधुदुर्गातल्या MIDCच्या ज्या जागा आहेत त्या MIDC जागा रिकाम्या आहेत. तिथे कुठल्या जे स्वतः प्रयत्न करतात त्यांचे कारखाने सुरू आहेत. पण बाकीचे जर प्लॉट बघितले तर प्लॉट रिकामी दिसतात. MIDC रिकामी दिसतात. मग सिंधुदुर्गात उद्योग येणार ते कसले येणार? बरोबर. मग मुख्यमंत्र्यांनी या बाबतीत एक समिती स्थापन करावी, तिथला अभ्यास करावा, कुठले उद्योग इथे रुजतील ते आणि तसं त्या प्रमाणात त्यांनी इथे उद्योगधंदे आणावेत अशी एक इच्छा. म्हणजे सगळ्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे. कारण सिंधुदुर्गला पर्यटन जिल्हा म्हणून आता इतके वर्ष झाली प्रत्यक्षात पर्यटन दिसत नाही. बाजूचा जो गोवा आहे तिथे पर्यटनाला विकास आहे पण सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा म्हणून इतके वर्ष आहे पण प्रत्यक्षात पर्यटन दिसत नाही. 25 वर्ष झाली इथे पर्यटन जिल्हा. हां, इथली ऐतिहासिक पार्श्वभूमी किंवा इथले सांस्कृतिक कार्यक्रम इथले सगळं चांगलं असून सुद्धा इथले समुद्रकिनारे आहे तरी पण इथे पर्यटनाला वाव मिळाला नाही. बरोबर. थँक्यू. सावंतवाडीपुरतं जर सांगायचं झालं तर सावंतवाडीचं महत्त्वाचं म्हणजे जे सावंतवाडीचं जे रेल्वे स्टेशन आहे गेली 5-6 वर्ष त्याचं म्हणजे जंक्शन काय केवढा म्हणून ते घोषित केलं होतं पण अजूनपर्यंत तिथे काही सुविधा झालेल्या नाही. जे आहे तसं प्रलंबित राहिलेलं आहे. सावंतवाडीतल्या इतर भागातले जे इंटरनल रस्ते आहेत भटवाडी घ्या किंवा कुणकेरी घ्या किंवा आजूबाजूच्या गावातले जे रस्ते आहेत ते पूर्ण खड्डेमय झाले आहे. साधी स्कूटरचं जाऊ शकत नाही. बरेचसे ॲक्सिडेंट पण झाले पण अजूनपर्यंत तिची डागडुजी झालेली नाही. सावंतवाडीच्या हॉस्पिटलची परिस्थिती जर तुम्ही बघितलीत आत्तासुद्धा सर्वसाधारण सर्दी तापावर पेशंट तिथे फक्त जातात एखादा इंजेक्शन देऊन बरा केला जातो पण त्याच्या पुढे जर मेजर एखादं जर हे असेल तर त्याला पंची किंवा बांबोळी हे रस्ते दाखवले जातात. सर्वसामान्य माणसाला तिथे कोणताही काही जर एखादा आजारी पेशंट असेल तर तो बिचारा ते घरी आणण्याशिवाय पर्याय नाही. नक्कीच आज आपला दवाखाना म्हणून बाळासाहेब ठाकरेंच्या नावाने 2 दवाखाने शहरात सुरू होत आहेत. साध्या जे काही गोष्टी आहेत ते पूर्ण होतील. मल्टी स्पेशालिटी जे सावंतवाडीचं स्वप्न आहे तेही पूर्ण होईल असं आश्वासन दिलं आहे. नक्कीच तुमची जी मागणी आहे ती योग्य आहे. मुख्यमंत्री साहेब त्याबद्दलही चांगली बातमी तुम्हाला देतील आणि तुम्ही जी सगळ्या सावंतवाडीकरांची आरोग्याची जी खरोखर अवस्था आहे आम्ही गोव्यावर अवलंबून ती मांडलीत ती नक्की अपेक्षा आहे ती आमची जी होऊन दे. आम्हाला आनंद होईल. आमचं राहिलं आहे जे 40 वर्षातील चांगल्या पद्धतीत होऊन देत पुढचं भविष्य आणि लोकांना म्हणजे आरोग्य हे सर्व पहिला मेन आहे. हे आरोग्यच सर्वांना चांगलं मिळणं त्याच्यातच सगळं पुढचं पहिलं सुरुवात आरोग्यापासून होती आणि हे आरोग्यच सध्या डळमळीत आहे. त्यामुळे आता कुडाळला बरेचसे पेशंट हार्ट पेशंट वगैरे कुडाळला न्यावे लागतात. सावंतवाडीला अशी सोयी नाही. ज्याचे पैसे आहेत ज्याच्याकडे लाखो रुपये आहेत तो फक्त इथे उपाय करू शकतो पण सर्वसामान्यांना इथे जीवन नाही. त्यामुळे सर्वसामान्य ही जर मुळात सुरुवात होऊन दे. आमची समस्या ही सगळ्या सावंतवाडीकरांची समस्या आहे की लवकरच पूर्ण होईल इच्छा. सोबत आणखीन काही युवक आहेत. तर कुठनं आलाय तुम्ही आणि ऑफिशियल सॉरी दादा तुम्ही कुठल्या गावातनं आलाय? भाजी मार्केट.
काय आता मुख्यमंत्री साहेब येतात स्वतः, काय तुमच्या अपेक्षा आहेत मुख्यमंत्र्यांकडनं? कोणत्या गोष्टी होणं गरजेचं आहे आणि तुम्हाला मिळणं गरजेचं आहे? मेन म्हणजे आरोग्याच्या सुविधा सावंतवाडीत आज नाही आहे. जर एक मोठ्या काही क्रिटिकल ॲक्सिडेंट वगैरे झालं तर उठसूट बांबोळीसारख्या ठिकाणी जावं लागतं. ते लोकल सावंतवाडीमध्ये मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल व्हावं ही अत्यंत महत्त्वाची गरज आहे. नक्कीच ते करतील. कालच्या केसरकरांच्या आवाहनामध्ये मल्टी स्पेशालिटीचा विषय घेतला आहे. तुमची इच्छा पूर्ण हो हीच सदिच्छा. तुम्ही काय सांगाल? आज नागरी सत्कार शहरवासियांच्या वतीने होतोय. नागरी सत्कारानंतर शिंदे साहेबांनी नागरिकांना काय द्यावं, आमच्या सावंतवाडीकरांना काय द्यावं? यांनी सांगितलं तेच. तुम्ही काहीतरी सांगू इच्छित आहे? सिंधुदुर्गवासियांचा मुख्य प्रश्न आहे म्हणजे बेरोजगारी. रोजगारी त्या दृष्टीनं मुख्यमंत्री साहेबांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आपल्या सिंधुदुर्गातले बहुत नाही 90% लोक हे गोव्यावर अवलंबून आहेत आणि आपल्याला इकडे काय आपल्याला कुठल्याही सुविधा किंवा मिळत नाहीत, नोकरी मिळत नाही. तर बेरोजगारी हा एक सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. रोजगार मिळावा ही तुमची मागणी. आपल्यासोबत अजूनही काही नागरिक आहेत. संपूर्ण हां काय म्हणतात? आपला सावंतवाडी तालुका असेल किंवा सिंधुदुर्ग जिल्हा किंवा कोकण पूर्णपणे निसर्ग सौंदर्याने नटलेला आहे आणि त्यामुळे इथल्या प्रत्येक कोकणी माणसाने या निसर्गाला जपण्याचं काम केलेलं आहे, पर्यावरणाचं रक्षण करण्याचं काम केलेलं आहे. तर माझी या माध्यमातून अशी विनंती आहे की कुठलेही पर्यावरणावर म्हणजे परिणाम करणारे हानिकारक असे प्रकल्प नको. कारण इथला निसर्ग हा जगात कुठेही नाही आहे. इतका सुंदर निसर्ग आहे, कोकणी माणसाने तो जपलेला आहे. आपणही तो जपण्याचं काम केलं पाहिजे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मगाशीच एका गृहस्थांनी सांगितलं की आरोग्याच्या सुविधा अत्यंत कमी दर्जाच्या आहेत आपल्याकडे. उठसूट आपल्याला बांबोळीला किंवा गोव्याला जावं लागतं. त्याच्यात कितीतरी लोकांचे रस्त्यातच प्राण जातात. तर त्यासाठी संपूर्ण सिंधुदुर्गामध्ये आणि प्रत्येक तालुक्यामध्ये एक चांगलं मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल झालंच पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. आपल्यासोबत एक लहान मुलगा आहे. मित्र, तुझं नाव काय पहिली मला सांग? जॉर्डन. हा, जॉर्डन. जॉर्डन. कुठनं आलाय तू? मोरडोंगरी म्हणजे सावंतवाडीचाच आहे. आज शिंदे साहेबांना बघायला आलाय. कसं काय म्हणजे तू एकटाच मला संपूर्ण गर्दीत कितवीत शिकतोय तू? 6 पास आता 7. हां 7 मध्ये आहेस. आज काय इथे यावंसं वाटलं? शिंदे साहेबांना बघायला? शिंदे साहेबांना खास भेटायला आलाय तू? बघायला आलोय का? मला पण मोठा पॉलिटिशियन बनायचं. अरे वा, म्हणजे शिंदे साहेबांसारखं व्हायचं आहे. थँक्यू. तुला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू. अनेक महिला पण आपल्यासोबत आहेत. आज शिंदे साहेब येत आहेत सावंतवाडीत. तुम्हाला काय पाहिजे शिंदे साहेबांकडनं? त्यांचा आज आम्ही सत्कार करणार आहोत, नागरी सत्कार. तुम्हाला शिंदे साहेबांनी काय द्यावं? नको आहे? तुमचं काय ताई? इथे इंटरव्ह्यू असेल. इथे इंटरव्ह्यू असेल. काय तुमच्या गरजा आहे ह्याच्यामध्ये? कोणत्या प्रश्न आहेत तुमचे जे शिंदे साहेब सोडवतील असं वाटतं? आम्हाला काही कळत आहे हो. अनेक ज्येष्ठ नागरिक पण आहेत. तुम्ही कुठनं आलाय? आणि आम्ही पाचपोले होतो. आरपोलीतनं आलाय म्हणजे खूप लांबनं आलाय. आज शिंदे साहेब येत आहेत. शिंदे साहेब तुम्हाला आज भेटणार आहेत, समोरच तुमचं भाषण करणार आहेत. तर शिंदे साहेबांना काय सांगाल? तुमची कोणती अपेक्षा आहे? तुमची काय मागणी आहे जी शिंदे साहेबांनी पूर्ण केली पाहिजे? कोणती अपेक्षा आहे तुमची? नाही. तर अनेक नागरिक जे आहेत ते या ठिकाणी गावागावात यायला सुरू झाले. आता काय सांगाल? सावंतवाडीकरांच्या अनेक अपेक्षा आहेत. तुम्ही कुठल्या गावातनं आलाय की शहरातले जात? शहरातच आहे. शिंदे साहेब आज येत आहेत. तर एक सावंतवाडीकर म्हणून आम्ही नागरी सत्कार आज त्यांचा करतोय. तर या नागरी सत्कारानंतर शिंदे साहेबांनी सावंतवाडीकरांना काय द्यावं? काय अपेक्षा आहे तुमची? सावंतवाडीमध्ये जे कॉटेज हॉस्पिटल आहे, कुटीर रुग्णालय, त्यात वैद्यकीय सुविधा ज्या आहेत त्या मानाने अपुऱ्या आहेत. आणि आमची अनेक वर्षांची मागणी आहे की तिथं जास्तीत जास्त तज्ज्ञ डॉक्टर असावेत. वैद्यकीय सुविधा ज्या आहेत त्या गोरगरीब जनतेला अगदी पुरेशा प्रमाणात मिळाव्यात, कमी खर्चात मिळाव्यात. ही माझी एकच प्रामुख्याने मागणी या ठिकाणी राहील. हॉस्पिटल जे आहे ते सुसज्ज व्हावं, अद्ययावत व्हावं, सगळ्या प्रकारच्या मशिनरी त्या ठिकाणी असाव्या.
धन्यवाद. ओके, अजून एक लहान मुलगा आपल्याला दिसतोय. तुझं नाव काय बाळा? हा? मोठ्याने सांग, ऐकायला नाही येणार ते बोलतोय. कुठनं आलाय तू? सावंतवाडी. कितवी शिकतोय? तिसरीच आहे. आज शिंदे साहेबांना बघायला आलाय, भेटणार का त्यांना? खास मुख्यमंत्र्यांना बघायला आलायस? कोणासोबत आलायस? पप्पांसोबत. कुठे आहेत? तिथे कुठे? पाठीमागे आहेत का? ओके ओके. शिंदे साहेबांना भेटायला आवडेल का? ओके, थँक्यू. आपण पाहतो अनेक जी लहान मुलं आहेत सुद्धा एकनाथ शिंदे यांना पाहण्यासाठी आलेली आहेत. अनेक लोक आपल्याला अगदी पुढेपर्यंत पाहायला मिळतात. अगदी काही क्षणामध्ये जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जे आहेत ते विधानसभा अध्यक्षांच्या सावंतवाडी शहरात, शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या सावंतवाडी शहरात येणार आहेत. काही क्षणांचा अवधी शिल्लक आहे. याच ठिकाणी अगदी 100 कोटीहून अधिकचा निधी एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून सावंतवाडी शहराच्या विकासासाठी दिलेला आहे. संत गाडगेबाबा मंडई असेल, त्याचबरोबर हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना असेल, सचिन तेंडुलकर यांचे तेंडुलकर सर यांच्या नावानं सुरू करण्यात आलेलं पॅव्हेलियन असेल, दोडामार्ग रुग्णालय असेल, अनेक विकास कामांची भूमिपूजन शुभारंभ आज एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सावंतवाडीत होणार असताना या ठिकाणी आलेले जे शिवसैनिक आहेत, त्याचबरोबर इथले सर्वसामान्य नागरिक आहेत, त्यांच्याशी जेव्हा आम्ही संवाद साधला तर त्यांच्याकडनं सुद्धा शिंदे साहेबांकडनं त्यांची एकच अपेक्षा आहे, आमच्या इथल्या लोकांचा रोजगाराचा प्रश्न त्यांनी सोडवावा, आमच्या आरोग्याचा प्रश्न त्यांनी सोडवावा, अशी इच्छा, अशी अपेक्षा एकनाथ शिंदेंकडनं आमच्या इथल्या महिला, ज्येष्ठ नागरिक, अगदी सगळे तरुण व्यक्त करताना दिसत आहेत. नक्कीच सर्वसामान्यांचे मुख्यमंत्री आणि रिअल लाईफमधले नायक म्हणून एकनाथ शिंदेंना ओळखलं जातं. एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांच्या या भावना लक्षात घेऊन या ठिकाणी होणाऱ्या कार्यक्रमातल्या भाषणामधनं सावंतवाडीकरांना जे अपेक्षित आहे ते अपेक्षित गिफ्ट एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना देतील, हीच इच्छा सगळ्या सावंतवाडीकरांच्या वतीनं व्यक्त केली जाते. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं. होय, आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे. उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी
आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. दीपक केसरकर यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांचा विचार करून अशा अनेक योजना या ठिकाणी आणतात. त्याचबरोबर या शहरातल्या व्यावसायिकांना व्यवसायासाठी हक्काचं ठिकाण मिळालं पाहिजे. त्याचबरोबर पर्यटकांना एकाच ठिकाणी बरंच काही उपलब्ध या ठिकाणी होऊ शकेल अशा प्रकारची संकल्पना देखील त्यांनी मांडली. व्यापारी, कारागीर यांच्यासाठी सुविधा देण्याबरोबरच भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना घडविणारे त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या नावाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ड्रेसिंग रूम देखील बांधण्यात येत आहे.
ही देखील आपल्या सगळ्यांना समाधान देणारी बाब आहे. आणि म्हणून आज शहरातल्या नव्या क्रीडापटूंना प्रेरणा देणारं, शिकण्याची जिद्द देणारं हे ठिकाण असेल. मगाशी गिरीश भाऊंकडून 2 आपण क्रीडा संकुल मान्य केली आणि तिसरं कुठं करायचं आहे, बांद्याला, तेही तुम्ही मान्य केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. दीपक केसरकरांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काही बाकी ठेवलेलं नाही. आणि काय शिल्लक असेल राणे साहेब आहेत, बिलकुल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. त्याचबरोबर मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आपण या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे आणि गिरीश महाजन इकडे आहेत. नक्की त्यामध्ये देखील आपल्याला शासनाच्या माध्यमात, आज कोविडमध्ये आपण पाहिलं की आपली जी काय परिस्थिती आहे, कोविडमध्ये अनपेक्षित असं कोविड आलं, परंतु त्यावेळेस उडालेली तारांबळ आपण पाहिली. आणि म्हणून आरोग्य सुविधा आपल्याला जिल्हा वाईज, तालुका वाईज केल्या पाहिजेत, यासाठी राज्य शासन पूर्णपणे कटिबद्ध आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना घडविणारे त्यांचे गुरु रमाकांत आचरेकर यांच्या नावाचं मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ड्रेसिंग रूम देखील बांधण्यात येत आहे. ही देखील आपल्या सगळ्यांना समाधान देणारी बाब आहे. आणि म्हणून आज शहरातल्या नव्या क्रीडापटूंना प्रेरणा देणारं, शिकण्याची जिद्द देणारं हे ठिकाण असेल. मगाशी गिरीश भाऊंकडून 2 आपण क्रीडा संकुल मान्य केली आणि तिसरं कुठं करायचं आहे, बांद्याला, तेही तुम्ही मान्य केलेलं आहे. त्याबद्दल मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. दीपक केसरकरांच्या सगळ्या मागण्या मान्य केलेल्या आहेत, काही बाकी ठेवलेलं नाही. आणि काय शिल्लक असेल राणे साहेब आहेत, बिलकुल. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सी सावंतवाडी शहराच्या वतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. सत्कार समिती अध्यक्ष आणि सावंतवाडी संस्थानचे युवराज लखमराजे सावंत भोसले यांच्या शुभ हस्ते हा नागरी सत्कार करण्यात आला. तर संत गाडगेबाबा भाजी मंडई संकुलाच्या भूमिपूजन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नारळ फोडण्याचा मान भाजपचे युवा नेते युवराज लखमराजे सावंत भोसले यांना दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते सुमारे 30 ते 40 कोटी रुपयांच्या कामांची भूमिपूजन सावंतवाडीत करण्यात आली. शहरातील संत गाडगेबाबा भाजी मंडई संकुल, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त कैलासवासी रमाकांत आचरेकर क्रिकेट ड्रेसिंग रूम याशिवाय क्रीडा संकुलाचंही भूमिपूजन करण्यात आलं. यातील 28 कोटींचं 2 टप्प्यात उभारण्यात येणाऱ्या भव्य संत गाडगेबाबा महाराज भाजी मंडईचं भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी केंद्रीय मंत्री नारायण राणे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन, उद्योग मंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार नितेश राणे, माजी खासदार निलेश राणे, आमदार भरत गोगावले, आमदार रवींद्र फाटक आदींची प्रमुख उपस्थिती होती. या मान्यवरांच्या हस्ते शास्त्रशुद्धपणे भूमिपूजन करण्यात आलं. या प्रसंगी शेजारी उभ्या असलेल्या युवराज लखमराजे भोसले यांना आवाहन करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दीपक केसरकर यांनी श्रीफळ फोडण्याची विनंती केली. युवराज लखमराजे यांना भूमिपूजन प्रसंगी हा मान देण्यात आला.
दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा नागरी सत्कार बाजारपेठेतील जयप्रकाश चौकात करण्यात आला. युवराज लखमराजे सावंत भोसले यांच्या अध्यक्षतेखालील सत्कार समितीतील रोटरी क्लब, इनरव्हील क्लब, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक संस्थेचे प्रतिनिधी यांच्या माध्यमातून हा सत्कार करण्यात आला. मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच सावंतवाडीत आलेले एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांच्या प्रेमानं भारावून गेले. भगविशाल, श्रीफळ, गणेशाची मूर्ती आणि सावंतवाडीची ओळख असलेला गंजिफा देत हा सन्मान करण्यात आला. मुख्यमंत्री शिंदे यांचा सावंतवाडी शहराला 100 कोटींपेक्षा अधिक निधी दिल्याबद्दल त्यांचा जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. तर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा देखील सत्कार यावेळी करण्यात आला. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. मागचं सरकार फक्त फेसबुकवर लाईव्ह होतं अशी टीका करत उद्योगमंत्री उदय सामंत यांनी कुडाळात ठाकरेंवर निशाणा साधलाय. पाहूया. प्रशासनानं, शासनानं आपल्या परीनं आपल्याला सुखसोयी देण्याचा निर्णय घेतला, त्याचा प्रयत्न देखील केला आणि त्याच्यातनं काही अपुरं जर राहिलं असेल तर मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि तुमच्या सहनशीलतेला देखील दाद देतो. आज महाराष्ट्र शासनामार्फत शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सिंधुदुर्गामध्ये पहिल्यांदा होतोय. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 10 महिन्यापूर्वी या राज्यामध्ये सत्तांतर झालं. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब झाले आणि महाराष्ट्राचे भाजपाचे सर्वेसर्व आमचे नेते देवेंद्रजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. आणि या 10 महिन्यामध्ये शेतकऱ्यांसाठी असेल, कामगारांसाठी असेल, महिला भगिनींसाठी असेल, ज्येष्ठांसाठी असेल, अनेक चांगले चांगले उपक्रम या महाराष्ट्रानं राबवले आणि त्याचा आदर्श अनेक देशातल्या राज्यांनी घेतला. आज महिला भगिनी फार मोठ्या पद्धतीने या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. आपल्याला देखील माहिती आहे की चूल आणि मूल याच्या पलीकडे जाऊन आपण देखील स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे ही आमच्या महिला भगिनींची कायमस्वरूपीची मागणी असते. आणि म्हणून घरातून बाहेर पडत असताना, एसटीतनं प्रवास करत असताना स्वतःच्या पर्समधनं किती पैसे खर्च होणार या पैशाचं नियोजन देखील माझी महिला भगिनी करते. पण या सगळ्याचा विचार करून शिंदे फडणवीस सरकारनं देशातला ऐतिहासिक निर्णय घेतला आणि माझ्या महिला भगिनींना एसटी प्रवास हा 50% करून दिला. हे करणारं महाराष्ट्रातलं पहिलं सरकार हे शिंदे फडणवीस सरकार आहे. आज 75 वर्ष पूर्ण झालेले अनेक वयस्क आमचे बांधव या ठिकाणी असतील. चव्हाणसाहेब, आपण कोकणामध्ये राहतो, रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग जिल्हा असेल, चाकरमानी फार मोठ्या पद्धतीनं मुंबईमध्ये असतात आणि त्यांच्या आई वडिलांना जर या सिंधुदुर्गातनं किंवा रत्नागिरीतनं मुंबईला जायचं असेल तर नुसता प्रवासाचा खर्च किमान 2,500 ते 3,000 रुपये येतो. आणि म्हणून आपल्या मुलाला मुलीला बघण्याची इच्छा आहे, परंतु 75 वर्ष पूर्ण असल्यामुळं आणि आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं आमचे वरिष्ठ हे मुंबईला जाऊ शकत नव्हते, पुण्याला जाऊ शकत नव्हते. आणि म्हणून याच सरकारनं दुसरा एक ऐतिहासिक निर्णय घेतला, तो म्हणजे 75 वर्ष पूर्ण झालेल्या सगळ्या ज्येष्ठ नागरिकांना एसटी प्रवास मोफत केला आणि त्याचा परिणाम आज आमच्यातलं जे अंतर होतं कुटुंबामधलं हे दूर करण्यासाठी आम्ही सगळे पुढे आलो. आणि म्हणून प्रत्येक लाभार्थ्याला ही योजना कळली पाहिजे, ही योजना लाभार्थ्यांपर्यंत पोचली पाहिजे आणि लाभार्थ्यांना
शासनाकडे न जाता, प्रशासनाकडे न जाता त्यांच्या दारात जाऊन आम्ही कागदपत्र दिली पाहिजेत, अशा पद्धतीचा हा कार्यक्रम आहे. मला आपल्या सगळ्यांच्या वतीनं रवींद्र चव्हाण साहेबांना धन्यवाद दिले पाहिजेत की आज जवळजवळ 67 कोटी रुपयाचं वाटप आज या मंडपामध्ये होणार आहे. किमान 12 ते 15 हजार लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासन लाभ देणार आहे. आणि नुसता लाभ देणार नाही तर उजव्या बाजूला जी आपण मशिनरी ठेवलेली आहेत, ज्या गाड्या ठेवलेल्या आहेत, त्याचा लोकार्पण सोहळा देखील मुख्यमंत्री महोदय आणि राणे साहेबांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. मला आपल्या सगळ्यांना एक विनंती करायची आहे. मी सकाळी ज्यावेळी वेंगुर्ल्यावरनं कुडाळला आलो आणि अनेक एसट्यांमधनं माझ्या भगिनी मला भेटल्या, तरुण सहकारी मला भेटले. त्यांच्या चेहऱ्यावरचा जो उत्साह होता की सर्वप्रथम पहिल्यांदा महाराष्ट्र शासनानं या सगळ्या 13,000, 14,000, 15,000 जे कोण लाभार्थी असतील त्यांना एकत्र बोलून दाखले देण्याचा किंवा लाभ देण्याचा प्रयत्न केला. मला मागच्या 2.5 वर्षावर काहीच बोलायचं नाही, कारण त्या सरकारमध्ये मी देखील काम करत होतो. परंतु त्या सरकारमध्ये शासन आपल्या दारी सोडाच, परंतु शासनाचे उपक्रम देखील लोकांपर्यंत पोचत नव्हते. कारण आम्ही फक्त फेसबुक लाईव्हवर होतो, ऑनलाईन आमचं सगळ्यांचं कामकाज सुरू होतं. सुदैवानं मी त्यावेळी 2.5 वर्ष या जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. माझ्या परीनं या जनतेसाठी जे जे काही करता आलं ते करण्याचा प्रामाणिकपणाचा प्रयत्न त्यावेळी पालकमंत्री या नात्याने मी केला. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कोकणवासियांना देखील सांगितलं पाहिजे, गेले काही दिवस मी ज्या विभागाचा मंत्री आहे, उद्योग विभागाचा मंत्री आहे, या उद्योग विभागाकडनं अनेक प्रकल्प बाहेर गेले अशा पद्धतीचा खोटा प्रचार केला जातो. पण मला सांगताना आनंद वाटतो की एकनाथ शिंदेजी आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली या 9 महिन्यानंतर जो देशपातळीवरचा एक सर्वे झाला, या देशपातळीच्या सर्वेमध्ये महाराष्ट्र राज्य हे उद्योग जगतामध्ये 1 नंबरला आलेलं आपल्याला दिसलं. मला असं वाटतं की ही काम करण्याची पद्धत एकनाथजी शिंदे साहेबांची आणि देवेंद्र फडणवीस साहेबांची आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. मी अपघातानं झालेला पालकमंत्री आहे असं रवींद्र चव्हाण यांनी कुडाळात म्हटलंय. नेमकं काय म्हणालेत रवींद्र चव्हाण पाहूयात. मी या जिल्ह्याचा अपघाताने झालेला पालकमंत्री आहे. त्यामुळे या जिल्ह्याचा सुपुत्र जरी असलो तरी या जिल्ह्यामध्ये पर्यटन जिल्हा म्हणून या जिल्ह्याला एक विशिष्ट प्रकारे आदरणीय मुख्यमंत्र्यांचा आशीर्वाद असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि तो आशीर्वाद आदरणीय मुख्यमंत्री देतील याची मला पूर्ण खात्री आहे. आज इथे असणारा मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्ग वासीय आज लाभार्थी म्हणून ज्या एसटी बसमधून आलाय, आदरणीय मुख्यमंत्र्यांचे मी मनपूर्वक कौतुक करतो की त्यांनी या सर्वच्या सर्व एसट्या, या महाराष्ट्रामधील असणाऱ्या एसटी बसेस ज्या आहेत, या बसेसनं येणाऱ्या काळामध्ये LNG 5,000 बसेस करण्याचं ठरवलंय. फक्त LNGच करणार नाहीत तर त्या LNG केल्यामुळे आज या बसेसमध्ये आपण ज्या गरमीमध्ये आपण येतो त्या ठिकाणी या सर्व बसेस थंडगार हवेमध्ये आपल्याला सर्वांना AC करण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री करणार आहेत. एक द्रष्टा नेता म्हणून महाराष्ट्राकडे पाहण्याची त्यांची दृष्टी सातत्याने सांगण्याचा प्रयत्न करत असतात की मी जनसामान्यातला आहे, जनसामान्यांच्या हिताच्या दृष्टिकोनातून मला निर्णय घ्यायचे आहेत. संवेदनशीलता काय असली पाहिजे. मला तो दिवस आठवतो, कालच्या कार्यक्रमाला मला बोलता आलं नाही, परंतु आम्ही सभागृहात होतो. सभागृहामध्ये क्लस्टरच्या विषयामध्ये संवेदनशील झालेला एक आमदार की त्या तिथल्या असणाऱ्या नागरिकांसाठी संवेदनशीलता, डोळ्यात अश्रू येणं आणणारा हा मुख्यमंत्री आज सर्व महाराष्ट्रासाठी एक फार मोठा दुवा निर्माण झालाय. सर्वसामान्य लोकांसाठी मुख्यमंत्री
मुख्यमंत्र्यांची असणारी योजना, वैद्यकीय मदत योजना, आज फक्त एक फोन करायचा आहे आणि एक फोन करून आपण आपली मदत, वैद्यकीय मदत मिळवायची आहे. हे कोणी अगोदरच्या कोणाला हे जमलं नाही. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अनेक असे प्रकल्प करण्याचं काम केलं जात आहे. या राज्याचा सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून मला सांगायला आनंद होतो की हा जिल्हा पर्यटन जिल्हा आहे. पर्यटन जिल्हा म्हणून इथला असणारा पर्यटक याला एक वेगळ्या पद्धतीने असं वाटलं पाहिजे की इथले रस्ते चांगले असले पाहिजेत. ट्रेन मधून उतरला तर त्याला असं वाटलं पाहिजे की अतिशय चांगल्या पद्धतीची रेल्वे स्टेशन्स आहेत. रेल्वे स्टेशनच्या बाहेरील परिसर चांगला असला पाहिजे. मी आपणा सर्वांना हे सांगू इच्छितो की या सरकारच्या माध्यमातून या कोकणामध्ये असणारे 19 रेल्वे स्टेशन सुशोभित करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या दोघांमुळे व्हायला सुरुवात झाली आहे. हे सर्वच्या सर्व करत असताना तुम्हाला सर्वांना एक गोष्ट फार महत्वाची आहे की हा पर्यटन जिल्हा आहे. या पर्यटन जिल्ह्यामध्ये इथला असणारा भूमिपुत्र असेल, इथला असणारा प्रत्येक युवक आहे, या युवकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे, इथलं स्थलांतर थांबलं पाहिजे. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेब एक असं पॅकेज पर्यटनासाठी डिक्लेअर करा. छोटे छोटे उद्योग, छोटे छोट्या पर्यटनाचे असणाऱ्या व्यवस्था येणाऱ्या काळामध्ये या सिंधुदुर्गामध्ये आपल्या नेतृत्वामध्ये आम्हाला सुरू करायचं आहे. आणि मला खात्री आहे की आपल्या नेतृत्वात हे सर्व सिंधुदुर्ग येणाऱ्या काळामध्ये 100% आपल्या विचाराबरोबर, हिंदुत्वाबरोबर राहील यात मला पूर्ण खात्री आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघात आजच्या या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाची तयारी, उत्तम नियोजन या ठिकाणी केल्याबद्दल मी उदय सामंत असतील, रवींद्र चव्हाण असतील, रवी फाटक असतील, आपले सर्व आमदार, खासदार या सगळ्यांचं, केसरकर असतील, सगळ्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. कारण हा जिल्हा तसं बघायला गेलं तर छोटा जिल्हा आहे, पण या छोट्या जिल्ह्यामध्ये 50,000पर्यंत लाभार्थी नेण्याची किमया जादू आपण सगळ्यांनी केलेली आहे. हे याचं वैशिष्ट्य आहे या कार्यक्रमाचं. आणि म्हणून सरकार आणि नागरिक, प्रशासन आणि जनता यांच्यातलं अंतर मिटवून टाकण्यासाठी शासन आपल्या दारी संकल्पना मी आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या मंत्रिमंडळाने आखली. आणि आज जर आपण पाहिलं की 13 मे रोजी पाटण इथं सुरुवात झाली. पाटण इथं सुरुवात झाल्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये टप्प्याटप्प्याने हा आपण कार्यक्रम राबवतोय. रत्नागिरी, त्यानंतर कन्नड, कुडाळ असे कार्यक्रम या ठिकाणी एकापेक्षा एक पुढे वाढत चाललेले आहेत. आज जर आपण पाहिलं गडचिरोली सारख्या आदिवासी बहुल भागात देखील मोठ्या प्रमाणावर लाभार्थी आले. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाभार्थी आज या व्यासपीठावर देखील बसलेले आहेत. हा कार्यक्रम या राज्याच्या इतिहासामध्ये असा पहिल्यांदा होतोय. एका छताखाली जे निर्णय घेतलेले आहेत, ज्या योजना आपण सुरू केलेल्या आहेत, त्या एका छताखाली त्याचा लाभ मिळणार. आणि त्याला लागणारी कागदपत्र जी आहेत, दाखले आहेत, प्रमाणपत्र आहेत, ती देखील एका छताखाली देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे. आणि म्हणून
मगाशी राणे साहेबांनी उदाहरण दिलं की शासन हे सर्वसामान्य लोकांचं सरकार आहे. सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे हे मानणाऱ्यापैकी हे सरकार आहे. आणि म्हणून बाळासाहेब ठाकरे हिंदुहृदय सम्राट सांगायचे, शासनाने, मुख्यमंत्र्यांनी, मंत्र्यांनी लोकांना त्रास होईल असं करता कामा नये, त्यांना चक्रा माराव्या लागता कामा नये, त्यांना खेटे मारावे लागता कामा नये, अशा प्रकारचं काम केलं पाहिजे. आणि तो आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणी संकल्पना राबवतोय, याचा अभिमान आम्हाला आहे. आणि म्हणून आज मोठ्या प्रमाणावर या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाला मोठा प्रतिसाद लाभतोय, लोकांना लाभ मिळत आहेत. आज माझ्या माहितीप्रमाणे जवळपास 76 कोटी रुपये या योजनांच्या माध्यमातून एकाच छताखाली वाटले जाणार आहेत. आणि त्याचबरोबर आपल्या राज्य सरकारने घेतलेले जे निर्णय आहेत या गेल्या 10-11 महिन्यामध्ये ते जर पाहिले आपण तर राणेसाहेब या ठिकाणी मिडबाव गजबादेवी मंदिर परिसर असेल 25 कोटी, रेडी वेंगुर्ला देवी माऊली मंदिर 2.5 कोटी, असे अनेक जर आपण पाहिलं पर्यटन आहे, भराडी मंदिर असेल, इतर जी काही स्वदेश दर्शन योजना असेल, सिंधुदुर्ग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय इमारत असेल, असं बॅरिस्टर नाथ पै स्मारक असेल, असं जर आपण पाहिलं तर गेल्या 10-11 महिन्यामध्ये आपल्या सरकारने एकूण सर्व योजना 679 कोटी रुपयाला मान्यता दिलेली आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सी मुंबईतून केवळ 5 तासात सिंधुदुर्ग गाठता येणार आहे. मुंबई ते सिंधुदुर्ग असा ग्रीनफील्ड महामार्ग उभारण्यात येणार आहे, त्यामुळे मुंबईकरांचा वेळ वाचणार आहे, अशी मोठी घोषणा सीएम एकनाथ शिंदेंनी कुडाळात केली आहे. पाहूया. या कोकणाच्या विकासासाठी जो कोस्टल हायवे आहे, ह्या सगळ्या जे काय आपले किनारे आहेत, समुद्र किनारे एवढे सुंदर आहेत की पर्यटनाला एवढा वाव आहे, एवढी संधी आहे की हे सगळे कोस्टल हायवे जो आहे तो देखील MSRDCच्या माध्यमातून आपण डेव्हलप करतोय. आणि त्याचबरोबर जसा मुंबई पुणे द्रुतगती मार्ग केला तसा नागपूर मुंबई समृद्धी बाळासाहेब ठाकरे मार्ग आपण केला. त्याच धर्तीवर जे आपल्याला कोकणात सिंधुदुर्गापर्यंत यायला किती तास लागतात रवी? आता यायला आता येण्याचं जेवढे तास लागतात, हा जो ग्रीन फील्ड आपण हायवे करतोय, ॲक्सेस कंट्रोल, यामुळे लागणारा वेळ निम्म्यावर येणार आहे. आणि म्हणून असे प्रकल्प आपण कोकणासाठी करतोय. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्ने. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. कोकणात रोजगार निर्मितीसाठी केंद्रीय उद्योग मंत्री नारायण राणेंनी प्लॅन सांगितलाय. नेमका हा प्लॅन काय आहे पाहूया. या जिल्ह्याची आजची पर कॅपिटल इन्कम दरडोई उत्पन्न 2.25 लाखाच्या जवळपास आहे. 2.25. वेगवेगळे वृक्ष या जिल्ह्यामध्ये फळं आहेत वेगवेगळी. आंबा, काजू, नारळ, सुपारी वगैरे, फणस, करवंद
जांभळ याचे बाय प्रोडक्ट व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट आम्ही सुरू केले. व्हॅल्यू ॲडेड प्रोडक्ट सुरू केले, बचत गटांना प्राधान्य दिलं. आणि आताही माझ्याजवळ MSME एक केंद्र सरकारचा विभाग आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या आशीर्वादाने मी मंत्री झालो, तेव्हा कोकण आणि ह्या जिल्ह्याला प्राधान्य द्यावं यासाठी मी प्रयत्न करतोय. त्याप्रमाणे या जिल्ह्याला एक ट्रेनिंग सेंटर दिलं. रत्नागिरीला एक ट्रेनिंग सेंटर मी देऊ केलेलं आहे. सिंधुदुर्गात ट्रेनिंग सेंटर महिनाभरात काम सुरू होईल, 200 कोटीचं आहे. आधुनिक टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान याचं प्रशिक्षण दिलं जाईल. तरुण तरुणींना प्रशिक्षण दिल्यानंतर घेतल्यानंतर त्यांना नोकऱ्याही उपलब्ध करून दिल्या जातील. बांधवांनो, एक सांगायची आनंदाची गोष्ट म्हणजे शासन आपल्या दारी हा आज उपक्रम आहे, पण याचा प्रत्येक कालच माननीय मुख्यमंत्र्यांनी काल त्यांच्या दालनात सह्याद्रीवर बैठक होती. केंद्रातील MSME विभागाचे अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे अधिकारी संयुक्त बैठक होती, मुख्यमंत्री होते. एक प्रस्ताव आला, एक ट्रेनिंग सेंटर आहे, त्याला जमीन लागणार आहे. आमच्या जिल्हाधिकारी यांचा प्रस्ताव होता की 13 कोटी रुपये शासनाने भरावेत, म्हणजे ती जमीन दिली जाईल आणि ट्रेनिंग सेंटर काम सुरू होईल. कोणत्याही क्षणाची वाट न पाहता आपल्या मुख्यमंत्र्यांनी, आपल्या म्हटलंय मी, आपल्या मुख्यमंत्र्यांनी क्षणातच 13 कोटी माफ केले आणि ट्रेनिंग सेंटर लवकरच व्हावं असे त्याने आदेश केले. 13 कोटी देऊन 13 पण टाळ्या नाही पडल्या. टाळ्या दिल्याने काहीतरी मिळत जाईल. प्रोत्साहित केलं पाहिजे, प्रेरणा द्यायला पाहिजे, केल्यांचे आभार ऋण व्यक्त केले पाहिजेत. ही संस्कृती सिंधुदुर्ग जिल्ह्याची, कोकणाची आहे. आणि म्हणून आता लवकर ट्रेनिंग सेंटर, वेगवेगळे उपक्रम सुरू होतील. आम्ही ठरवलंय की महाराष्ट्रातील जनतेची अर्थव्यवस्था सुधारली पाहिजे, आर्थिक प्रगती व्हायला पाहिजे, नोकऱ्या उपलब्ध व्हायला पाहिजेत. MSMEच्या माध्यमातून सूक्ष्म लघु मध्यम उद्योग देण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करेल आणि त्या राज्य सरकारला केंद्र सरकारचा MSME विभाग त्याला पाठिंबा देईल, मदत करेल आणि वेगवेगळे उपक्रम या जिल्ह्यातील राबवले जातील. बांधवण हा जिल्हा आतापर्यंत मुंबईच्या गिरण गावावर, गिरण्यांवर अवलंबून होता. मुंबईत जावं, किती शिक्षण असो, 4वी असो, 8वी असो, 10वी असो, पास नापास, गिरण्यांमध्ये नोकऱ्या करून मनी ऑर्डर करावी असा या जिल्ह्याची परंपरा होती. पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता इथली मुलं नोकरीऐवजी पुण्याला, मुंबईला, परदेशात शिकायला जायला लागली आणि इथून पैसे जायला लागले मुलांना शिकवायला. ही प्रगती जिल्ह्याने केलेली आहे. अधिक गतिमान रीतीने हा जिल्हा प्रगतिशील व्हावा. माननीय मुख्यमंत्री महोदय, हा जिल्हा राज्याच्या तिजोरीमध्ये भर टाकणारा जिल्हा आहे. पर्यटनातून विकसित जर केला तर परदेशी पर्यटक येतील. गोव्याप्रमाणे गोव्याचं पर कॅपिटा इन्कम 4.5 लाख आहे. त्यांची प्रगती पर्यटकांवर अवलंबून आहे. आपण पर्यटनाच्या माध्यमातून विकसित जिल्हा केला तर आपल्या जिल्ह्याचं तेवढं उत्पन्न तेवढं वाढेल, रोजगार तयार होईल, प्रत्येक कुटुंबाचं उत्पन्न वाढेल, राज्याचं GDP वाढेल, आत्मनिर्भर भारत बनायला मदत होऊ शकते. मी परवा रेल्वे मंत्र्यांना 4 दिवसापूर्वी एक मिनी ट्रेनचा प्रस्तावही दिला.
आपला समुद्रकिनारा आहे 121 किलोमीटरचा, देवगड ते वेंगुर्लापर्यंत आणि सावंतवाडी ते नांदगाव पर्यंत या परिसरात एक मिनी ट्रेन फिरवली जावी, पर्यटकांना आकर्षित करू शकेल अशी भारतात कुठेही नाहीये. 5 गणीला हे छोटी आहे, पण संपूर्ण किनारपट्टी फिरणारी मिनी ट्रेनचा प्रस्ताव मी दिला. रेल्वे मंत्र्यांनी कोकण रेल्वेशी बोलले आहेत, त्यासाठी लागणारे पैसे यासंबंधी मी राज्य सरकार, राज्याचे अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही बोललोय. आता पंतप्रधानांना बोलून मिनी ट्रेन मंजूर करून घ्यावी आणि पर्यटनाला चालना द्यावी, हे माझे प्रयत्न आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे, उच्च शिक्षित, अनुभवी स्टाफ, 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला, क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे खारेपाटणच्या 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी संस्थेचे चेअरमन मनोज गुळेकर यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं कौतुक केलंय. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे खारेपाटणच्या 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा उत्साहात पार पडला. यावेळी संस्थेचे चेअरमन मनोज गुळेकर यांच्या हस्ते पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन गौरविण्यात आलं. शुभंकर सुधीर कुबल 94.80%, प्रणील राजेश शिंदे 90.40%, अहमद अमजद मुकादम 87.60%, निशा संदीप रायका 87.60%, गंधर्व सच्चिदानंद तळेकर 82.40%, जरीफ अहमद हनीफ काझी 81.20%, जानकी किशोर सांगला 79.60%, मुनावर गफूर पावसकर 87.40% या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. भविष्यात पालकांचं आणि शाळेचं नाव उज्ज्वल करा. कुठलीही अडचण आल्यास आपल्याला सांगा. शाळेत येणारा प्रत्येक विद्यार्थी हा माझ्या मुलाप्रमाणे नाव कमवत असताना मातीशी नाळ कायम जोडून ठेवा, असा सल्ला गुळेकर यांनी दिलाय. यावेळी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनी चेअरमन मनोज गुळेकर यांना स्केच केलेलं चित्र भेट म्हणून देण्यात आलं. तसेच प्रिन्सिपल कौस्तुभ देसाई यांनी देखील मुलांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. 90% पेक्षा जास्त असलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देखील देण्यात आली. यावेळी सेक्रेटरी मोहन कावळे, सहसेक्रेटरी राजेंद्र ब्रह्मदंडे, खजिनदार परवेज पटेल, संस्थेचे कायदेशीर सल्लागार सागर तळेकर, मुख्याध्यापक कौस्तुभ देसाई, समन्वयक पराग शंकरदास यांच्यासह संचालक मंडळ आणि शिक्षक वर्ग देखील बहुसंख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन नसीम मुल्ला यांनी केलं. नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचा खरं तर हे एक 9वं वर्ष आहे आमचं की सलग 100% निकाल लागण्याचा, आणि ही परंपरा यावर्षीही तशीच कायम ठेवली. त्याबद्दल मी माझ्या मुलांचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो त्यांच्या भावी वाटचालीसाठी. खरं तर कोकण म्हटलं की कोकणातली एक परंपरा आहे. संपूर्ण महाराष्ट्रात कोकणातला रिझल्ट हा 100% म्हणजे सर्वांपेक्षा जास्त लागतो, आणि ती एक परंपरा जी आहे ती जशी कोकणाने राखली तशी माझ्या ह्या नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलच्या मुलांनीही राखली की सतत 9 वर्ष सलग 100% रिझल्ट लागणं हे खरं तर एका संस्थेसाठी खूप चॅलेंज असतं, आणि ते चॅलेंज पूर्ण कोणाच्या मदतीने होऊ शकतं ते त्या मुलांच्या, हे सगळं जे झालं आहे ह्या मुलांमुळे झालं आहे, मुलांनी घेतलेल्या मेहनतीमुळे झालं आहे. तसेच त्यांच्या सोबतीला त्यांचे शिक्षक असतील आणि त्यांचे जे पालक आहेत त्यांनी जो आमच्यावरती विश्वास ठेवला आणि आज त्यांच्या मुलांची जबाबदारी आमच्यावरती दिली.
खरं तर आम्ही या शिक्षण क्षेत्रात जेव्हा 2 वर्षापासून ज्यावेळी आम्ही चार्ज घेतला किंवा ही शिक्षण संस्था डेव्हलप करण्यासाठी घेतली, त्यावेळी पालकांनी दाखवलेला विश्वास नवीन संचालक मंडळावरती तो खूप महत्त्वाचा होता. आणि त्या अशा वाटचालीमध्ये खडतर प्रसंगामध्ये एक असं सुखाचं एक बोलतं किनार जे लावलं ते आज मुलांनी लावलं की सलग 9व्या वर्षी आमच्या शाळेचा रिझल्ट हा 100% लागला. त्याबद्दल खरोखर पुन्हा एकदा मी माझ्या मुलांचं खूप खूप कौतुक करतो, त्यांना अभिनंदन देतो आणि त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. खरं तर बघा, ज्यावेळी प्रवास जो असतो एखाद्या व्यक्तीचा मोठा होण्याकडे, हा एका रात्रीचा नसतो. याला बरेच वर्ष असतात, त्याच्यामागे त्याचे सॅक्रिफाईस असतात. आज 10वीमध्ये प्रथम जरी आले असते किंवा जे काही मार्क मिळाले असतील हे एका दिवसात मिळालेले नाही आहेत. त्यासाठी कष्ट घेतलेले आहेत, वर्षभर त्यांनी कष्ट घेतली त्या मेहनतीसाठी. जेव्हा महाराष्ट्राच्या मातीतला, कोकणातल्या मातीतला एखादा मुलगा जेव्हा असे पर्सेंटेज घेऊन जेव्हा विचार करतो की मला आयुष्यात काहीतरी, भविष्यात काहीतरी घडवायचं आहे आणि एका अशा अतिउच्च स्थानावरती जेव्हा जाईल, त्यावेळी आपण ज्या भूमीत जन्मलो, जिथे आपण संपूर्ण आपलं बालपण गेलं, ज्या मातीत आपण सर्वांशी वावरतो आहे, त्या मातीची नाळ फक्त विसरू नये. जसं आई जेव्हा मुलाला जन्म देते, ठीक आहे, मुलाला जन्म दिला म्हणजे तिचे काय नातं संपत नाही, तसं मुलाचंही कर्तव्य आहे. ही पृथ्वी ही आपली आई आहे आणि तिच्याशी जे नातं आहे ते घट्ट रोवून धरलं पाहिजे. जेव्हा पाया जेव्हा मजबूत असेल तेव्हा उंच इमारत कितीही बांधू शकतो आपण. तसंच आहे की जोपर्यंत पाय जमिनीवर आहेत तेव्हा तोपर्यंत आपण आकाशाला कितीही मोठी गवसणी घालू शकतो. यामुळे मी त्यांना एक मुलांना किंवा सगळ्या मुलांना संदेश देऊ इच्छितो की तुम्ही मातीशी पहिलं जे नाळ आहे ते नक्की करा, ती भक्कम करा. त्याच्यामुळे तुम्हाला आकाशात गवसणे हे आकाशी ठेंगणं पडेल. मग जसं आता आपण बघितलं की 10वीचा बोर्डचा रिझल्ट लागला आणि त्यामध्ये जसं आम्हाला समजलं की आमच्या जे विद्यार्थी आहेत ते सर्वजण 100% निकालाची परंपरा त्यांनी राखली. आणि त्याचप्रमाणे एक चांगली गोष्ट अशी म्हणजे की सगळे जे स्टुडंट्स आहेत ते सगळे स्टुडंट्स डिस्टिंक्शनने पास झाले. तर ती एक परंपरा त्याने एक चांगली राखली आहे, जशी गेल्या वर्षी त्यांनी राखली होती त्याच पद्धतीने. तसंच मी एक सरांचं बद्दल पण एक सांगू शकतो की सरांनी असं एक घोषित केलं आहे की 90%पेक्षा जास्त जे विद्यार्थी गुण मिळवतील तर सर्वांना ते संस्थेतर्फे ते एक पारितोषिक किंवा गिफ्ट आणि एक मोटिवेशन या उद्देशाने ते देणार आहे. त्यामुळे असंच भविष्यात देखील मी असं म्हणेन की एक ग्वाही देतो की पुढची जी बॅच असेल ती शक्यतो जास्तीत जास्त विद्यार्थी 90%च्या वरती असतील आणि त्यांना सगळ्यांना हे गिफ्ट मिळेल आणि त्या दृष्टीने मी एक मोटिवेशन देतो. ॲज अ नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल, ॲज अ प्रिन्सिपल, आय विल जस्ट ओनली टेल all the students that for the success what is the main key, it is that the hard work and continuation. So just like this students has done that is they have did the hard work, also continuation in the study they have did. Like that next batch it will be also, I hope that they will also do that continuation and hard work. It is the only main thing for the success as per my opinion. शाळेच्या विद्यार्थ्यांनी गुण चांगले मिळवले म्हणजे आम्ही शाळा चालू केल्यापासून ज्या खडतरी म्हणजे प्रवासातून आम्ही निघालो होतो त्याच्यातून जो ट्रॅक मिळायचा होता तो ट्रॅक मिळायला पहिल्यांदा आधी आम्हाला अध्यक्ष व्यवस्थित मिळाले आणि अध्यक्षांचं स्वप्न साकार करण्यासाठी शिक्षक पण मेहनत घेत आहेत आणि मुलं पण मेहनत घेत आहेत. आमच्या अध्यक्षांचं एकच म्हणणं आहे, जगाच्या पटलावरती आमच्या शाळेचा विद्यार्थी हा आला पाहिजे, त्याच्यासाठी मला कितीही त्रास झाला तरी चालेल. आणि अशा पद्धतीचे आम्हाला चेअरमन मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे आमची आत्ता प्रगतीकडे वाटचाल चालू आहे. याला पालकांचं पण आम्हाला सहकार्य मिळालं तर त्यांचं जे स्वप्न आहे हे साकार होण्यास फार अगदी म्हणजे सोपं पडेल. काय आपली संस्था आहे, फाउंडर मेंबरच आहोत आम्ही आणि आम्हाला मिळालेले नंतर जे आमचे नवजवान एक कोहिनूर हिरा आम्ही म्हणू असे आमचे अध्यक्ष आम्हाला मिळाले आणि त्याच्यामुळे आणखी आम्हाला फार सोपं झालं की पुढे रन करायची शाळा. त्याच्यामुळे खरोखरच मी अध्यक्षांचे आमचे जे मनोज गोळेकर आहेत त्यांचे मी खूप खूप आभार मानेन की त्यांनी आमच्या याला मान देऊन आमची शाळा जी आहे अध्यक्षपद त्यांनी जे भूषवलं आहे त्याबद्दल आणि त्यांना नक्कीच शुभेच्छा आहेत पुढील वाटचालीसाठी. चांगले गुण मिळवलेत आणि असेच पुढेही त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये आपली परंपरा अशीच ठेवावी आणि चांगलं क्षेत्रामध्ये त्यांनी उच्च भरारी घ्यावी हीच त्यांना शुभेच्छा आहे. यावर्षी इयत्ता 10वीच्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे मी प्रथम अभिनंदन करतो, शिक्षकांचे करतो, तसेच अध्यक्ष श्री मनोज गोळेकर यांचे करतो.
खरोखरच 10 वर्ष 100% रिझल्ट हा आमच्या शाळेने दिलेला आहे आणि त्या मुलांचं कौतुक करतो. तसेच आज तळेरे येथे आम्ही नवीन शाळेचं सुरुवात केलेली आहे. त्याच्यासाठी 3 वर्ष ते 5 वर्ष वयोगटापर्यंत त्या ठिकाणी शिक्षण देणार आहोत चांगल्या प्रकारे इंग्लिश माध्यमाचं. तसेच आमच्या शाळेमध्ये जो मुलगा येतो तो आमचा मुलगा आम्ही समजून त्याला सुरुवातीपासून 10 वर्ष आम्ही त्याची जबाबदारी घेतो आणि त्याला जास्तीत जास्त चांगलं शिक्षण देण्याची संधी देतो. तर तसं अशी मुलं आमच्या इथे तुम्ही ॲडमिशन घ्या. त्या सर्व मुलांची आम्ही जबाबदारी घेऊन त्यांना चांगलं उच्च शिक्षण देण्याची आम्ही हमी देतो. तर या सगळ्याचं श्रेय तर माझ्या टीचरांना जातं. टीचर, सर, माझे पॅरेंट्स आणि प्रेसिडेंट सरांना जातं. जे काही आम्हाला जे मार्गदर्शन जसं मिळत गेलं त्यांच्याकडून त्यामुळे हे मी करू शकलो. खरं सांगितलं अभ्यास करताना वेगवेगळे अडचणी येत गेले, डाऊट्स येत गेले. तर काही वेळेला मला भरपूर वेळ लागला त्या डाऊट सॉल्व करायला. काही वेळेला मी लगेच सरांना येऊन विचारलं. कधी मी रात्री संस्कृतच्या सरांना म्हणा तेव्हा मॅथ्स सरांना कधी मेसेज करायचो. त्या व्हॉट्सअपच्या माध्यमाद्वारे मी ते डाऊट्स क्लिअर करत गेलो किंवा दुसऱ्या दिवशी शाळेत येऊन त्यांना विचारून ते डाऊट्स क्लिअर केले. सध्या तरी माझा फोकस आत्ता IIT JEEवर आहे, जेणेकरून मला त्या बेस्ट IIT इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. सगळं तर जास्त जे झालं आहे आमच्या स्कूलमुळे झालं आहे आणि मी लक्की आहे की मी NEMSची स्टुडंट आहे आणि मी लक्की आहे की 10 वर्ष माझे इथेच झाले आहे. तिथले टीचर्स, स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ आणि सगळ्यातून जास्त थँक्यू तर मी गुळेकर सरांना सांगणार आहे. त्यांच्यामुळे आमची स्कूल एवढी डेव्हलप झाली. नाहीतर पहिलं तर तुम्ही सगळे बघूच शकत असतात सोशल मीडियामध्ये आणि तिथे की आमची स्कूल कशी होती. सो थँक्यू सो मच सर फॉर डेव्हलपिंग आवर स्कूल. फायनान्शियल ते तर सो मच थँक्यू टू आवर टीचर्स अँड ऑल सर. त्यांनी आम्हाला सगळ्यांना कधी अडचण येऊच नाही दिली आहे, कारण त्यांना माहिती आम्ही कुठे चुकतोय, कुठे अडकतोय. त्यांना कळलं म्हणजे त्यांना सगळं कळत होतं की आम्ही कशा असतो, आम्ही मस्ती पण खूप केली आहे. आम्ही नाही केली ते आम्ही नाही सांगत. खूप मस्ती केली आहे, त्या मला ओरडले आहेत. खूप मस्ती केली आहे आणि आम्हाला त्यांनी कधी असं अडकायला म्हणजे आम्ही अडकलो आहे तेव्हा त्यांनी आम्हाला नेहमी हेल्पच केली आहे आणि मला माहिती आहे की ते पुढे पण तसंच करणार आहेत. म्हणजे थँक्यू सो मच फॉर दॅट ऑल टीचर्स. अँड तुला चांगले गुण मिळाले, आज तुला गुणगौरव समारंभ होतो, कसं वाटतं? मला बरं वाटतं, एकदम चांगलं मला सक्सेस भेटलं. एक लाईफमध्ये मला इंजिनियर बनायचं आहे, तिथे मी आता हे करेन, माझा फोकस देईन. तुझ्या या यशाचं श्रेय कोणाला देशील तू, काय सांगतेस? टीचरांना, सरांना, आमचे CEO सर, गुलेकर सर, माझ्या आईवडिलांना. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. उपकार्यकारी अभियंता सूर्यवंशी आणि सहाय्यक अभियंता कानडे यांच्या भोंगळ कारभाराबाबत कोकीसरे गावच्या ग्रामस्थांनी कार्यकारी अभियंता विभागीय कार्यालय कणकवली समोर आपल्या आश्वासनाच्या पूर्ततेला दिरंगाई होत असल्यानं आमरण उपोषण छेडलंय. वैभववाडी तालुक्यातील जे काही उपकार्यकारी अभियंता जे आहेत सूर्यवंशी यांच्या समस्येबाबत
आणि शाखा अभियंता 1 यांच्याबाबत आम्ही कणकवलीचे उपकार्यकारी अभियंता यांना वारंवार पत्रव्यवहार करून की बाबा हे तुमचा जो वैभववाडीतला जो कारभार चाललेला आहे आणि ही जी बाब आहे ही गेले जवळजवळ 10 वर्षामध्ये सहाय्यक अभियंता 1 हा जो विभाग आहे वैभववाडी 8 गावांचा, ह्या 8 गावामध्ये गेले 10 वर्ष जे मुल्ला असतील, शिंदे असतील, त्याच्यानंतर सुद्धा हा अधिकारी कांडेणे नावाचा अधिकारी आहे, तो कुठेतरी राजापूर तालुक्यामध्ये सस्पेंड अधिकारी आहे आमच्या 8 गावाला, त्याचा वैभववाडी तालुका सुद्धा आला, अशा ठिकाणी टाकलेला अधिकारी. आणि जो DY म्हणून जो कार्यकारी अभियंता ज्यांना म्हटलं जातं सूर्यवंशी, यांच्या बाबतीत जे काही कामचुकारूपणा ह्या 2 अधिकाऱ्यांचे आहे, माणूस बघून कोणतरी मोठा पदाधिकारी बघून जे करतायत, ती वारंवार गेले आम्ही 6 ते 1 वर्षभर निवेदन देऊन मध्ये एक आम्ही उपोषणसुद्धा केलं की साहेब ह्या गोष्टीची दखल घ्या कार्यकारी अभियंता म्हणून. तर कार्यकारी अभियंता म्हणून यांनी अजाबात त्यांना कुठल्याही गोष्टीची जे आम्ही निवेदन देतो, पेपरला बातम्या होतात, ज्या काय असतील त्याची न दखल घेता आम्ही भेटून अजाबात त्याने एकही याच्यावरती ह्या 6 महिन्याभरात कुठल्याही गोष्टीची कारवाई केलेली नाही कार्यकारी अभियंत्याने. त्यानंतर त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत, जे मुख्य अभियंता आहेत, रत्नागिरीला बसतात, त्यांच्या आधी त्यांच्याकडे सुद्धा आम्ही ही जी काय आमची निवेदन आहे तेही त्यांना पाठवल्यानंतर मी स्वतः कुडाळचे जे मुख्य अभियंता आहे, अधीक्षक अभियंता आहेत पाटील साहेब, यांच्याकडे सुद्धा गेलो की बाबा तुम्ही कार्यकारी अभियंता जे बसतो त्यांनाही आम्ही निवेदन दिलं आहे की यांची लवकरात लवकर दखल घ्या. तर त्यांनी नोव्हेंबर-जानेवारी मला सांगितलं की जाधव साहेब मी कुठल्या संघटनेला घाबरणार नाही, पण मी अधीक्षक अभियंता म्हणाले कुडाळचे पाटील की मी कुठल्या संघटनेला घाबरणार नाही, पण हे जे काम चाललेलं आहे खरोखर हे आमच्या दोन्ही अधिकाऱ्यांचं काम चांगल्या प्रकारे चालल्यामुळे आमच्यावर रिपोर्ट आम्ही लवकरात लवकर फेब्रुवारीपर्यंत हा अधिकारी तुम्हाला दिसणार नाही असं मी एक अधीक्षक अभियंता म्हणून सांगतोय. तीच बातमी यांना फोन करून सांगितली की यांच्यावर लवकरात लवकर कारवाई करा असं मुख्य अधीक्षक अभियंता कुडाळवाल्यांनी कार्यकारी मोहिते साहेबांना सांगितलं. पण मोहिते साहेबांनी अद्याप आज फेब्रुवारीपासून आज मे महिना संपला, आता जून सुरू झाला, तरी कुठल्याही परिस्थिती अधिकाऱ्यावरती कारवाई काय नाही. जे आमचे प्रश्न होते वारंवार आम्हाला बदलून द्या आमच्या कोकिसरे गावचा, आणि तालुक्यातली जी लाईट बिलं जी भरमसाठ येत आहेत, त्याचबरोबर जे काय न हा कानडे जो कुणाचे मीटर न नोटीस देता ज्या काय गोष्टी आहेत ते करतायत, ते साहेब कुठेतरी थांबू देत काय. आणि जे आमच्या गावातले पोटचे प्रश्न असतील, अनेक जे प्रश्न जे काय चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे, स्ट्रीट लाईट असेल काय असेल, ते सूर्यवंशीलाच पण सांगितलं की साहेब बघा जाऊन. तर सूर्यवंशीचा ह्या गोष्टीची जो कार्यकारी अभियंता DY म्हणून कार्यकारी अभियंता सांगितल्यानंतर तो या गोष्टीची दखल घेत नाही. कारण यांचं कसं आहे सगळं मिलजुली चाललेलं आहे की बाबा पाठीशी घालण्याचं काम चाललेलं आहे सूर्यवंशी कानडेला सुद्धा, आणि हे सुद्धा या गोष्टीची दखल घेत नाहीत कार्यकारी अभियंता म्हणून. आम्ही एवढे निवेदन देऊन सगळं काय करून चालू जोपर्यंत आमच्या ज्या काय ह्या जो सूर्यवंशी जे उपकार्यकारी अभियंता आहे त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होत नाही आणि कानडेसारखी व्यक्ती आणि 2 व्यक्तींना बदलून मिळत नाही, तोपर्यंत आमचं इथे कायमस्वरूपी उपोषण सुरू राहणार. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा. अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा. शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96.
कुडाळ शासन आपल्या दारी कार्यक्रमासाठी सकाळपासून नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. जिल्हाभरातून नागरिक या कार्यक्रमासाठी पोहोचले होते. सकाळपासून हे नागरिक मुख्यमंत्री येण्याची वाट पाहत होते. पाहुयात कुडाळात खचाखच भरलेले सभागृह. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आजचा शासन आपल्या दारी हा कार्यक्रमामध्ये सरकारच्या पैशाची जवळजवळ 2 ते 3 कोटी रुपयाची उधळपट्टी या ठिकाणी झाली आणि या उधळपट्टीचा सामान्य जनतेला कुठलाही फायदा झाला नाही. आज भव्य मंडप घालण्यात आला, लोकांची आणण्याची सोय केली, परंतु ज्या योजना जाहीर झाल्या आहेत त्या योजना खरं तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असतानाच्याच योजना आहेत आणि त्याचंच लाभार्थीचं पत्र आज देण्यात आलेलं आहे. आज मुख्यमंत्री आल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी सांगितले की 600-750 कोटी रुपये गेल्या 9 महिन्यामध्ये दिलेत, परंतु याआधीच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या हजारभर कोटीच्या कामाच्या मंजुरीला स्टे दिलेला आहे, तो मात्र मुख्यमंत्र्यांनी उठवला नाही. मुख्यमंत्र्यांनी नवीन कुठलीही घोषणा सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने केली नाही आणि त्यामुळे हा शासन आपल्या दारी हा लोकांना मनस्ताप देण्याचा कार्यक्रम होता. कारण ज्या योजना झाल्या होत्या, आज घरकुलच्या योजना खरं तर आधीच मंजूर झाल्या होत्या, त्या घरकुलच्या योजनेच्या मंजुरीच्या लोकांना म्हणजे कणकोलीवरून, मालवणवरून, देवगडवरून त्यांना इथे आणण्यात आलं आणि त्यांना मानसिक त्रास झाला. त्यांना खरं तर रखरखत्या उन्हात त्यांना मानसिक त्रास देण्याचं काम सरकारने आपल्या केलेलं आहे आणि त्यामुळे शासन आपल्या दारीपेक्षा लोकांना मात्र, सर्वसामान्य जनतेला मात्र त्याचा मनस्ताप जास्त झालेला आहे. नवीन कुठली योजना सरकारने गेल्या 11 महिन्यामध्ये केली नाही. खरं तर यांचा दौरा असला किंवा यांच्या बैठक असल्या तर लोक हजर राहत नाहीत आणि म्हणून कुठेतरी शासनाला, प्रशासनाला वेठीस धरण्याचं काम या सरकारने गेले 8 दिवस या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. कुठलाही अधिकारी गेले 8 दिवस कार्यालयात न होता आणि आजही अनेक कार्यालयामध्ये तर शुकशुकाट होता आणि त्यामुळे नवीन योजना, नवीन अधिकारी कर्मचारी कमी आहेत याच्या संदर्भात सुद्धा घोषणा झाली नाही, परंतु लोकांना मनस्ताप देण्याचं काम या सरकारने आजच्या या कार्यक्रमाद्वारे केलेलं आहे. खरं तर या योजना ज्या आहेत, या योजना आधीच्याच योजना होत्या आणि याचा लाभ खरं तर मुख्यमंत्र्यांच्या सभेला गर्दी होत नाही. आज जे आज 2 मंत्री मुख्यमंत्र्यांसमवेत बसले होते ते आधीच्या मुख्यमंत्रीसुद्धा आधीच्या सरकारमध्ये मंत्री होते, उदय सामंतसुद्धा मंत्री होते आणि केसरकरसुद्धा होते
आणि त्यामुळे हे मंत्री असताना आता मागचं सरकार वाईट आहे आणि नवीन सरकार चांगलं आहे असं तेच म्हणतायत आणि त्यामुळे त्यांची भूमिका आधी काय होती, काल भूमिका वेगळी होती, आज भूमिका वेगळी आहे आणि त्यामुळे हा कार्यक्रम फक्त मुख्यमंत्र्यांनी आपलं प्रेझेंटेशन आणि राणे कुटुंबियांनी आपलं प्रेझेंटेशन हे करण्यासाठीच हा कार्यक्रम या ठिकाणी होता. हां, हे खरं तर सरकारचं कॅम्पेनिंग लोकांमध्ये आज होत नाही आणि लोक मग प्रशासनाच्या माध्यमातून, आज कुठल्याही कार्यकर्त्याने किंवा जनता आली नाही तर प्रशासनाच्या माध्यमातून हे लोक आणण्यात आले होते आणि आपलं स्वतःचं कॅम्पेनिंग करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. तुम्ही म्हणताय की इथे लाभार्थी अगोदरचे चांगले आणि या योजनेत दाखवले, असे काही तुमच्याकडे पुरावे आहेत काय किंवा असे पुरावे आम्ही लोकांपुढे देऊ, कारण आपल्याकडे माहिती असेल की घरकुल योजना आहेत त्या गेल्या वर्षीच मंजूर झालेल्या आहेत. त्याचे लाभार्थींचं पत्र आज आणि चावी आज दिले, काय काल पत्र आलं आणि आज घर झालं असं होत नाही. किंवा आज नुकसान भरपाई जे वन विभागामार्फत नुकसान भरपाई दिली जाते, म्हणजे वन जनावरांनी शेतकऱ्यांचे नुकसान केल्यानंतर हे खरं तर गेल्या वर्षी नुकसान झालं होतं, त्यांचे नुकसान भरपाईचे पत्र हे त्यांना पैसे पण मिळाले, त्यांची पत्र आज देण्यात आलीत किंवा आधी देण्यात आली आहेत. आणि अशा अनेक योजना आहेत की ज्या योजना आधीच झाल्या होत्या. आज खादी ग्रामोद्योगच्या ज्या योजना आहेत त्यांचं 2-2 वर्षापूर्वीपासून प्रकरणं आहेत आणि त्यांची पत्र आज दिलेली आहेत आणि त्यामुळे ह्या योजना जुन्या योजना आहेत. नवीन कुठलीही योजना सरकारने जाहीर केली नाही किंवा नवीन सरकारने कुठलाही नवीन लाभार्थी या ठिकाणी निवडला नाही. खरं तर राणे आणि केसरकर हे दोन्ही सत्तेसाठी लाचार आहेत हे आजच्या एकत्र येण्यावरून दिसून आलेलं आहे. कारण हेच राणे केसरकरांना बघून घेत नव्हते, केसरकरांची लायकी नाही म्हणून सांगत होते, त्यांचा एक मुलगा त्यांना ड्रायव्हरसुद्धा आम्ही ठेवणार नाही म्हणून सांगत होता आणि केसरकर सांगत होते की राणेंना या जिल्ह्यातनं हद्दपार आम्ही करणार, राणेंची दहशत आम्ही संपवणार, राणेंना इंग्रजी बोलता येत नाही, राणेंना थँक्यू म्हणजे कुठलं तरी स्पेलिंगसुद्धा म्हणता येत असं हेच सांगत होते. आणि तेच आज एकत्र आलेत. का आलेत तर फक्त सत्तेसाठी एकत्र आले, सत्तेच्या मंत्रिपदासाठी एकत्र आहेत आणि त्यामुळे लोकांनासुद्धा कळून चुकलेलं आहे हे सत्तेसाठी एकत्र. त्यामुळे ह्याचा फायदा या लोकांना निवडणुकीमध्ये लोकच त्यांना घरी बसवतील हाच फायदा आणि हे बसवणं गरजेचं आहे हे सिंधुदुर्गवासियांनी निश्चित ठरवलेलं आहे. आम्ही चांगले चांगले उद्योग आणते, मात्र कोणतरी येऊन इथल्या लोकांची माती पडत होतं, अशामुळे पुन्हा नाही, खरं तर राणेंच्या सरकार बदललं, पक्ष बदलला की राणेंच्या भूमिका बदलत असतात. आज बारसूला राणेंचा पहिला विरोध होता, आता सरकार बदलल्यानंतर सरकारमध्ये आपण गेल्यानंतर राणेंचा आता बारसूला सपोर्ट झाला आहे. याआधी राणेंनी कुठला उद्योग आणला की त्या उद्योगाला नागरिकांनी विरोध केला नाही. चांगले फॉस्कॉनसारखे चांगले प्रकल्प गुजरातला न्यायचे आणि जे पर्यावरण विरोधक आहेत असे प्रकल्प आमच्या जिल्ह्यात आणायचे, ह्याला मात्र आमचा विरोध असेल. चांगले प्रकल्प आणा, चांगल्या प्रकल्पांना नेहमीच सहकार्य करण्याचं काम या ठिकाणी सिंधुदुर्गातली जनता किंवा कोकणातली जनता करेल. दरवेळी कोकणाचा विकास झाला पाहिजे, रोजगार आले पाहिजे, पर्यटन वाढलं पाहिजे. गेली 20-25 वर्ष एकच पट्टी चालू आहे, आत्ताच्या कार्यक्रमासह 30 पट्टी. तर काय कोकणातले नेते काय करतात? नाही, खरं तर कोकणामध्ये विकास झाला पाहिजे यासाठी आज पण बघितलं की उद्धवजी ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री झाले किंवा आम्ही जेव्हा शिवसेनामध्ये सरकार आलं तेव्हा चांगला रस्ता या ठिकाणी करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि मुंबई गोवा मार्गाचं काम सुरू झालं. दुर्दैवाने ते आज काही जिल्ह्यामध्ये काम रखडलेलं आहे. आज मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेनंतर चांगलं एक शासकीय मेडिकल कॉलेज सुरू आणलं, चिपी विमानतळाचं काम पूर्ण झालं आणि आता हळूहळू या जिल्ह्यामध्ये उद्योग आणणं गरजेचं झालेलं आहे आणि ते उद्योग आणण्यासाठी खरं तर हे असे राजकीय लोक असल्यामुळे हे उद्योग घेत नाहीत. निश्चितपणे नवीन सरकारमध्ये आम्ही हे असे चांगले उद्योग या ठिकाणी आणू. बाळासाहेबांना अभिप्रेत असणारं काम राणे मुख्यमंत्री असताना त्यांनी केलं असं आज नाही, खरं तर मुख्यमंत्र्यांनी राणेंची स्तुती केली हेच खरं तर बाळासाहेबांना अभिप्रेत नव्हतं. ज्या राणेंनी बाळासाहेबांना असताना बाळासाहेबांच्या डोळ्यात अश्रू आणलेत आणि त्याचा बदला सर्व शिवसैनिकांनी वेळोवेळी घेतला आणि अशा राणेंची स्तुती करणे हेच खरं तर बाळासाहेबांना अपेक्षित नव्हतं. आणि ही खरी तर बाळासाहेबांची शिवसेना किंवा हे नावाला आहेत हे खरं तर भाजपच्या ताटाखालची मांजरं आहेत आणि त्यामुळे ह्यांना कुठलाही हक्क नाही बाळासाहेबांचं नाव घेण्याचं नाही. खरं तर आता मुख्यमंत्र्यांकडे सरकार आहे आणि काही एजन्सी त्यांनी नेमल्या आहेत
की जेणेकरून ह्या सगळ्या जे आपल्याकडे लोक येत नाहीत, लोकांचा प्रतिसाद या ठिकाणी मिळत नाही, मोठे मेळावे असले की लोक जातात आणि अशावेळी एक पैसे देऊन एजन्सी सरकारने नेमल्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी पुढे म्हणजे त्याच्यामधून वेगवेगळ्या योजना किंवा अशा इव्हेंट करण्याचं त्यांनी ठरवलं आहे. परंतु अशा इव्हेंटला जनता स्वीकारणार नाहीत. जनता प्रामाणिक आणि निष्ठावंत लोकांना या सिंधुदुर्ग जिल्ह्यातली किंवा कोकणातली जनता आहे आणि ती फक्त शिवसेनेबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबर जाईल. त्याचा काही परिणाम या जिल्ह्यावर किंवा कोकणावर होणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सीएम शिंदे शासन आपल्या दारीसाठी कुडाळात, कोकणातले बडे नेते एकाच व्यासपीठावर. आता मुंबईतून केवळ 5 तासात गाठता येणार सिंधुदुर्ग, सीएम शिंदेंची मोठी घोषणा. आणि कुडाळातल्या शासन आपल्या दारीसाठी 2 ते 3 कोटींची उधळण, वैभव नाईकांचा आरोप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.